आज मी तुम्हाला चिकन पेठा सुका दाखवणार आहे। हे अर्धा किलो चिकन पेठा आहे। ते स्वच्छ धुवून मी कट करून घेतले आहे। त्यासाठी लागणारे आता हे साहित्य, हा चिकन मसाला घेतला आहे 3 चमचे, धना पावडर 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा आणि हा आपला घरगुती मालवणी मसाला 4 चमचे, हा थोडासा हिंग, त्यानंतर आला लसूण आणि कोथिंबीर ची पेस्ट 1 चमचा, एका लिंबाचा रस आणि हे चवीपुरता मीठ। तर आता आपण हे सगळे मसाले या पेठ्यांना लावून मॅरिनेट करून ठेवू। लिंबाचा रस, चवीपुरता मीठ आणि 1 मोठा चमचा आला लसणाची पेस्ट। हे आता आपण मॅरिनेट करून ठेवू अर्धा तास। हे सगळे मसाले आता अर्धा तास मॅरिनेट करून ठेवूया। चिकन मॅरिनेट केल्यानंतर हे मी 4 मोठे कांदे चिरून घेतले आणि ते थोड्याशा तेलावर परतून घेतले। हे मॅरिनेट केलेलं पेठे आपण यात घालू। आता हे असे 10 मिनिटं परतून घ्यायचे। आता हे बघा, आपण 10 मिनिटं चिकन हे असं परतल्यावर त्याला तेल सुटलंय। आता आपण त्यात गरम पाणी ओतू। आता यानंतर आपण थोडा वेळ 10 मिनिटं अजून शिजवून घेऊ। आता हे आपलं चिकन पेठा सुका तयार झालेला आहे। त्याला तेल सुटलंय। आता आपण वरून कोथिंबीर घालून सर्व करू। मित्रांनो, जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही तुम्ही कलर्स ऑफ कोकण या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। धन्यवाद।